हॅलो महाराष्ट्राची नाणी सह्याद्रीच्या खुशीत गरजे महाराष्ट्राची नाणी शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव सह्याद्रीच्या खुशीत गरजे महाराष्ट्राची नाणी सह्याद्रीच्या खुशीत गरजे महाराष्ट्राची नाणी शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव वाली झाला छत्रपती शिवराजा छत्रपती शिवराजा छत्रपती शिवराजा धर्मरक्षणासाठी लढला संभाजी आम्हाला संभाजी आम्हाला संभाजी आम्हाला जगदंबेच्या कृपेने झाली स्वराज्याची नांदी जगदंबेच्या कृपेने झाली स्वराज्याची नांदी शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव वंदनाच्या कृपेने झाले सन्मित राजे सोने सन्मित राजे सोने सन्मित राजे सोने परंपरा ही जगण्याची महाराष्ट्राची जाणे महाराष्ट्राची जाणे महाराष्ट्राची जाणे सन्मित राहे मुजरा करती छत्रपतीच्या गादी सन्मित राहे मुजरा करती छत्रपतीच्या गादी शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव सह्याद्रीच्या खुशीत गरजे महाराष्ट्राचे नाते सह्याद्रीच्या खुशीत गरजे महाराष्ट्राचे नाते शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी शिवबाच्या शौर्याने उतरली छत्रपतींची गादी हर हर महादेव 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 सुस्वागतम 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 विघ्नहर्ता श्री गजानन वरंग देवतेला वंदन करून पालखी गावचे ग्रामदैवत श्री देवदेवी चरणी नतमस्तक हो आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक विश्ववंदनीय बहुजन प्रतिपादक श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी निर्माण केलेलं हे रयतेचं राज्य तर हाताच्या फोडापरी जपणारे छात्रवीर संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून मायबाप रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून श्री सन्मित्र लोककला मंडळ पालपेणे तालुका गुहागर जिल्हा रत्नागिरी सविनय सादर करत आहोत एक ऐतिहासिक कलाकृती शिवतंत्र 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 शत्रूला दणका द्यायचा पण दणका देण्यापूर्वी कळू नये आणि दणका दिल्यावरही सापडू नये हे कौशल्य म्हणजे शिवतंत्र ही शिवरायांनी मराठ्यांना दिलेली देणगी म्हणजे गनिमी कावा याच गनिमी काव्याचा उपयोग करून छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाचा कसा धडका उडवला
हे आम्ही या आमच्या कलाकृतीतून आपल्या समोर सादर करतो. लेखक श्री विजय मांडवकर, दिग्दर्शक महेंद्र मांडवकर सह संजय टाणकर, यात भाग घेणारे कलाकार जिजाबाई सुशांत टाणकर, छत्रपती शिवाजी महाराज श्री महेश मांडवकर, बहिर्जी नाईक विजय मांडवकर, एसाजी आदर्श टाणकर, संजयराव अमित टाणकर, नेताजी यज्ञेश टाणकर, बाबाजी श्री शशिकांत टाणकर, चिमणाजी प्रथमेश मांडवकर, शाहिस्त खान संजय टाणकर, इब्राहिम खान सुहास टाणकर, अबुल फतेखान संदेश मांडवकर, कादिर मिया आकाश मांडवकर. श्री सन्मित्र लोककला मंडळ पालपणे तालुका गुहागर जिल्हा रत्नागिरी सविनय सादर करीत आहोत एक ऐतिहासिक कलाकृती, एक ऐतिहासिक कलाकृती. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. जगदंबे अंबे माते, जगदंबे अंबे माते, जगदंबे तुझ्या कृपेचा सागर भरला, भक्तांसाठी स्वर्ग सोडला, प्रजापती माझा एक जीव जगदंबेच्या कृपेने आणि महासाहेबांच्या आशीर्वादानं आम्ही ह्या 26 स्वराज्याचा कंकण आमच्या हाती घेतो. हे हिंदवी स्वराज्यवाले ही श्रींची इच्छा. आम्हाला आमच्या महासाहेब बाळपणी म्हणाल्या होत्या, शुभा संत ज्ञानेश्वर महाराजांनी फक्त वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वरी दिली. आपणही आपल्या वयाच्या 16 वर्षी त्या मोगलांच्या ताब्यात असलेला एक तरी आई जगदंबेच्या कृपेने आणि महासाहेबांच्या आशीर्वादाने आणि आमच्या वर्धा मावल्यांच्या सहकार्याने आम्हीही आमच्या वयाच्या 16 वर्षी त्या मोगलांच्या ताब्यात असलेला आणि ह्या स्वराज्याचे पहिले तोरण बांधले ते तोरणा गडावरील आमच्या वर्धा मावळ्यावर ह्या स्वराज्यावर आता एक गणित चाल करून आला आहे. त्याचा वाढता अत्याचार पाहता आमच्या
जाऊन पोचत आहे. परंतु त्याच्या 1,00,000 फौजे पुढे आम्ही हतबल झालो आहोत. आई भवानी त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आमच्या रयतेवर होणारे अत्याचार आमच्याला पाहत नाही. हे आंबे, हे जगदंबे, हे रणचंडिके, आम्हाला या संकटातून बाहेर काढ. जगदंब साऊंड हल्ला. या सर्जेराव केसाजी कसं काय ना केलं? पास झाला आता. खाली मुंडी घालून कुठवर बसायचं. अव खानाच्या अत्याचाराला रयत बळी पडती या. तरण्यात आल्या पोरींना घराबाहेर पडायला वाव नाही राहिला. शेतातली उभी पिकं आहे ना, 1,00,000 फौज पुण्यात वस्ती करून राहिली या. वरपाटून खात्यात समजा राहिली या. सर्जेराव आम्ही शांत बसलोय असं वाटतं का तुम्हाला? हो, आम्हीही उपाय शोधतो आहोत. परंतु त्या खानाच्या 1,00,000 फौजेचं चक्र घेणं सोपं काम नाही. मग काय सोपं आहे? ही थोडी घेऊन जीव दे ना. केसाजीराव लोकांनी तुमच्यावर भरोसा ठेवून तुमच्या खांद्यावर मान ठेवली या. आणि आता ती मान धडा वेगळी होती या. आणि तुम्ही इथं बसून माझा उपाय शोधताय. त्याच्या पहिले असं म्हणायचं आहे मी तुम्हाला. केसाजीराव खूप बोललात. माफ करा, पण केसाजीराव बोलत्यात ते खरं आहे. सर्जेराव तुम्हाला असंच वाटतं आहे का? नाही राज, आम्हाला बी असंच वाटतं. आम्हाला बी संसार आहे, पोरे बाजार आहे. आम्ही आपली चाकरी करतो ती त्यासनी जगवण्यासाठी. उद्या तीच पोरं त्या खानाच्या अत्याचाराला बळी पडत असतील तर कशा पायी आम्ही शौर्याच्या बाता मारायच्या? त्यापरी त्या खानाच्या बातात गेलेल्या काय वाईट? पण कशाला थांबला तिथे? जा जा त्या खानाच्या कोटात. होय होय, सागर थांब. हे मी सांगून सवरून. आणि तुम्ही बी ऐका मंडळी, वटलेल्या झाडावर पाकडं थांबत नाही. जीवनमान हाय तवर हाय. ज्याला आमच्या संघ यायचंय त्यांनी सदा आमच्या संघ. नाही, जिथं आपली बायका पोरं सुरक्षित तिथंच आपण चाकरी करू. मग ते खानाच्या गटात जायचं ना. चला याचा निरा. हे जगदेश्वरा, कोणती बिकट वेळ आमच्या हे स्वराज्यामध्ये आपल्या साक्षीनं उभारलेला हे स्वराज्य आणि तेही राखण्यास असमर्थ खांबा होत आहे.
जटायू सारखे अर्धावरती पंख छाटले जातात की काय असं वाटतं नाही. कशा पायी एवढं निराश होत आहे आपली हा माणसं त्या खानाच्या गटात सामील झाली म्हणून. पण राजा अशी ही माणसं या स्वराज्यातून निघून गेली हे बरंच झालं. राजा तुमच्या शबासकीची हे या मार्ग मराठा मावल्याच्या पाठीवर पडू द्या. मग बघा त्या खानाची एक बहुतच काय अशी 10 लाखाची पोट घेऊन आला तरी हा मार्ग मराठा त्याला नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही. शाबास आमच्या मर्द मावळ्यानं. आता त्या शाहिस्तेखानाला महाराष्ट्रातून हद्दपार केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. औरंगजेब तू शाहिस्तेखानाला या महाराष्ट्रावर पाठवून मोठी चूक केलीस. उद्या तुला आणि तुझ्या ओघल ताकदाला असे धक्के बसतील ज्याचा विचार तू स्वप्नात देखील केला नसेल. उद्या बघाच आमचा एक एक पावला तुझ्या दादा सैनिकांना कसा भारी पडत ते. उद्या बघत आमच्या स्वराज्याचं सामर्थ्य आणि तुझ्या मोगली तख्ताची बरबादी. भवानी मातेची आन घेऊन सांगूया हा मर्द मराठा मावळा देहाची 43 वर्षापर्यंत त्या शाहिस्तेखानाच्या पोरीची दोन असताना आणि त्याला या महाराष्ट्राच्या मातीत हद्दपार करणार मग साधे परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढाच लाख झालं फिटून तरी झुंज आम्ही देणार. लाख झालं फिटून तरी झुंज आम्ही देणार. गद्दारांना घेऊन त्या स्वराज्य पुढे नेणार.
पानी खा बचा छपरो जाओ हम तुम्हें नहीं खा जाते लेकिन जवान का मजा चखने से पहले इस पुरानी का तो मजा चखिए सुलेमान ये क्या लाए अभी मैं हुजूर ये दक्कन में होता है बहुत टेस्टी फिर तो होश उड़ा देना हुजूर वो तो तुम्हारा कब उड़ेगा हुजूर मतलब कुछ खास लोग आए आपके मिलने के वास्ते कौन लोग है शिवा के खास लोग हैं लेकिन आपकी सेवा में आए लेकिन कौन लोग हैं हुजूर शिवा के कुछ खास लोग हैं लेकिन उससे झगड़ा करके आपकी सेवा में हे भरोसेमंद तो है ना एकदम पक्के हुजूर मैं तो कहता हूँ आंखें बंद कीजिए और भरोसा कीजिए भरोसा नसेल पीछा चालवा आणि घडावेगळ्या कलांचा माना त्या शिवाजीकडं आता चांगली करायला मात्र बेशक जल्दी जाओ हम आपको हमारे सैन्य में रहने की अनुमति देते जाओ अरे खुशहाल रहो हमारे फौज में जल्द ही हम आपको आज्ञा देंगे हो शिवाजी का बच्चा घुटने के बल पे हमारे सामने रेंग में आएगा इसे कहते हैं राजनीति चलो अपन बैठे कैसे चलते हैं गुजरात मासाहेब आम्हाला बोलवलं. राजे, आम्ही काय करत आहोत? आपले विश्वासाला त्या खानाच्या गोठ्यात जात आहे. हो आऊसाहेब, आपण ऐकले ते खरं आहे. दुर्दैवच म्हणावं लागेल आमचं. मनगटात सामर्थ्य बाळगण्याने त्यावेळच्या गोष्टी करायच्या नसतात. राजे,
लाखांचे पोशिंदे म्हणतात स्वतःला आणि ते लाखो लोक रानगट झाले तर हाताला घेऊन शांत बसतात. मग काय करावं आम्ही आऊसाहेब? विद्यासारखे काय विचारतात काय करावे आम्ही म्हणून? अर्जुनासारखे सामंत आहे तुमच्या अंगी. मग असे असताना त्या खानाचा चक्र पाणी तोडू शका? जा त्या खानावर चालून मध्ये मृत्यू आला तरी रणांगणी धारानीती पडलेल्या वीराची माता समजेल मी स्वतःला. आऊसाहेब हो आणखी सामर्थ्य आहे पण आधी तुम्ही सगळ्यांना काय अशी होणार आहे? आम्हाला आमच्या जीवाची मुळीच पर्वा नाही तरीही आम्ही आमचा जीव राखतो कारण लाखो जीव आमच्यावर अवलंबून आहेत. मग त्या लाखो जीवांची दुप्पट तुम्हाला का नाही दिसत आहे राजे? का नाही दिसत? नद्या नाळे डोंगर दऱ्यांमधून येणाऱ्या पितळ्या तुम्हाला का नाही ऐकायला राजे? स्मशानात फिरणाऱ्या बांगड्या कुठलं जाणारं कुंकू तुमच्या पराक्रमाला आव्हान देत नाही का? येता आऊसाहेब गेली 3 वर्ष आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत. गेली 3 वर्ष तो हिरवा साप या स्वराज्यावर विंटा घालून बसला आहे. त्याचं मस्तक नेण्याशिवाय आम्ही शांत राहू असं वाटतं का तुम्हाला? आई भवानीची शपथ घेऊन सांगतो या स्वराज्याच्या दिशेने पळलेली कुठे थांबली नसते. हे त्या चैत्र शुद्ध अष्टमीला हो त्या दिवसाच्या खानावर चालणार. म्हणजे राजे मोहिमेची तयारी? हो खूप आधीपासून केले आहे साहेब. आपल्या जनाची शपथ घेऊन सांगतो या मोहिमेत आमचाच काय परंतु आमचा एकही साथीदार आम्ही गमावू देणार नाही. या मोहिमेत त्या खानाला तर आम्ही ठार मारू आणि आम्हीही सुखरूप माघारी येऊ. राजा बाहेर सुलेमान खान आले आहेत. आप येण्याची परवानगी मागत आहे. हो सुलेमान खान वा अगदी योग्य समयास पावले. जा पाठवून द्या त्यांना. आओ आओ सुलेमान खान कैसे आना हुआ? सब कुछ खैरियत तो है ना? जी हुजूर आपने बुलाया और हम चले आए. आओ क्या कहते हैं आपके खान साइस्ते खान का? बस बड़े मजे में है हुजूर और मशहूर है आपको हम देख सकते हैं. सांगतो आहो साहेब सांगतो. आपण याला ओळखलं नाही. त्याचा स्वीकार करावा साहेब. हो हे आपले घरचे नाही का साहेब? गेली 3 वर्ष सुलेमान खान म्हणून त्या खानाच्या घोटा पावत आहेत. सुलेमान खान आणखी काही खबर? खबर नाही राज. आज त्या सैनिकांना असा काही गांजा करून आला नुसता भुईसपाट झालाय बघा. वा जगा आणखी काही मुलाची खबर? म्हणाल मागच्या आठवड्यात लग्नाची सुरुवात होतो. आपल्या खंडरावखालीची पोर बाबाने तुमच्या पोराला दिली नव्हतं. वा लग्नात बोकड करवा म्हणावं. जातीला मेजवारीला आम्ही येऊ. आणखी काही? आणखी म्हणाल राज आपले जेसागी सर्जेराव खानला जाऊन मिळाले बघा. बरं ठीक आहे. अंदाज होताच आम्हाला. राजे हे काय चाललंय? आपली जीवा भावाची माणसं शत्रू मिळते ठीक म्हणतात. अहो इकडे रयतेचा मोकळा टक्का बळी चालला आहे आणि तुम्ही राजे त्या शाहिस्ते खानाला गांजा लावून त्यावर काबू मिळत आले. ही असली मोहीम आहे राजे. शांत व्हा हो साहेब शांत व्हा. आता आम्ही तुम्हाला सांगतो. आम्ही त्या साहित्य खानाला गांजा चालला त्याचा अर्थ झाली का? आम्ही त्या साहित्य खानाला गांजा चालला त्याचा अर्थ आम्ही त्याला भूमिकी दिली आहे. गेली 3 वर्ष त्याने तो आमच्या रयतेस खाना दिला त्याचा आम्ही प्रतिकार केला नाही. शिवाजी मित्र आहे तो आमच्या वाटेला जाणारच नाही असा त्याचा समज व्हावा म्हणून गेली 3 वर्ष आम्ही शांत होतो. शिवाजी मित्र आहे
या त्याच्या गैरसमजामुळे तो अगदी बेसावध झालाय आणि त्याच बेसावधपणाचा फायदा घेऊन आम्ही त्याचं मस्तक खेचणार आहोत. आणि लग्नाचे काय? पुढे लग्न होणार. आज पुण्याभोवती खाण्याचा 1 लाख देण्याचा भार आहे आणि कुणाला तिथे आज फिरू देणार नाही बघा. आणि त्याच ठिकाणी आमचे पावळे जाणार वराडी बनवून अगदी वाजत जाणार त्या साहित्यकार नावाच्या पोकळाचा बळी देण्यासाठी. लग्नाची वराडपत्र झोपायचं तुझ्या वराडी मंडळी येते त्याची शस्त्र गवताच्या भाड्यात नको आणि द्या पाठोपाठ मध्ये माझं ध्यान. आम्हाला आपला अभिमान वाटतो. आमचं भविष्य धन्य झालं आहे. नंतर आधी मोहितला यशस्वी करून द्या. वीरांचा सगळ्या मोहिमेच्या यश अपयशावर मानायचा असतो. आम्हाला आजही दिसतो खाण्याचा मनोदय घडलाय. सह्याद्रीला धडकी नाही त्यांनी. त्याचा कपाळ तुझ्या आवडणार आहे. सदरेवर नेताजी इब्राहिम खान थांबले. नेताजीला थांबले तेव्हा पाठवून द्या. आता आम्हाला आज्ञा द्या. आम्हाला आमच्या खान खाण्याच्या पोटात जायचंय नवं. ठीक आहे. या नेताजीराव इब्राहिम खान मोहिमेची तयारी काय म्हणते? फक्त आपण निघायची आज्ञा करणं बाकी आहे राजा. वाह इब्राहिम खान, आज्ञा राजाची. आपल्या पटाणी फौजेची तडप पाहिजे आम्हाला. त्या लाल मालापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली. बेशक आपका बाल में पाता नहीं होगा, ये जिम्मेदारी मेरी. इब्राहिम खान, अहो आमच्या जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल, परंतु तो साहित्य खान आपल्या हातून निसटता कामा नाही. भाऊ साहेब, या मोहिमेत इब्राहिम खान आमचे मोरके असणार आहेत आणि आम्ही त्यांचे सेवक. ही मोहीम यशस्वी करण्याची सर्वस्वी जबाबदारी इब्राहिम खान यांची आहे. आपल्या मोहिमेत इब्राहिम खान हे आम्हाला माहित आहे का? ही मोहीम यशस्वी करतील याची आम्हाला पक्की खात्री आहे. आम्हाला त्यांच्या गणितावर पूर्ण विश्वास आहे. महासाहेब, आपका बड़प्पन है कि तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवता. आमच्या नसा नसामध्ये स्वाभिमानाची लावा जागृत केली ती म्हणजे शिवाजी राजाने. इसलिए हम उन पे लाल ना किसी जात का, ना किसी धर्म का, एक स्वराज्य है हम सबका. एक भूमि हमारी माता है, उसके साथ कोई विवाद करेगा और हम मिटने नहीं जाएंगे. चाहे वो साहित्य भागो या औरंगजेब, ये महाराष्ट्र बच्चा नहीं, उसे छोड़ेगा नहीं. शाबास इब्राहिम खान, आपल्यासारखे सरदार आमच्या फौजेमध्ये आहेत, म्हणूनच या स्वराज्याचे काम एवढे गुणांत आहे. आता तर आम्ही ते साहित्य खानाला माती चालल्याशिवाय राहणार नाही. नेताजीराव, कात्रजच्या पूर्वेच्या घाटात बैलांच्या शिंगाला मशाली बांधून तयार व्हा. ज्यावेळी आम्ही त्या खानाला ठार मारून माघारी निघतो तेव्हा शत्रूकडून हल्ला हा होणार आणि आम्ही सिंहगाडी पोहोचतो. बाबाजी, चिन्हाजी, तुम्ही लहानपणापासून वावरला आहात तेव्हा आमच्या इतकी खडाखडा माहिती तुम्हालाही आहे. तेव्हा त्या मोहिमेत तुम्ही आमच्या सोबत राहा. चला
तयारीला लावा. औषध आशीर्वाद रुद्राच्या तांडवाला चंद्रावती शिवाजी अरे सावकारवाला तुला अरे आम्ही तुला पुढच्या वर्षाला आहोत त्या औरंगजेबाच्या पेढे मस्त माल झालेला असतो अरे आमच्या स्वराज्यात केवळ आमच्या आया बहिणीच्या उत्तर गरीब पैशाचा माल घेऊन त्यांच्या पिकाची नासारी करणार असतो देवतांच्या दूताकडून चांगलं पैसा करणार असतो
शिवबाराचं नाव गाजजी शिवबा